कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सावंतवाडी कारागृहामागील छत्रपती संभाजी महाराज चौक इथं शिवपुत्र शंभूराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी संभाजी महाराजांच्या स्मारकाला भेट देत अभिवादन केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक इथं नागरिकांच्या पुढाकारातून हा पुतळा उभारण्यात आलाय. शुक्रवारी रात्री उशिरा मंत्री नितेश राणे यांनी या ठिकाणी भेट देत छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शंभू राजांसमोर नतमस्तक होत जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जय श्रीराम. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, विनायक रांगणेकर, दिनेश गावडे, कृष्णा धुळपनवर, श्रीकृष्ण सावंत, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, माजी नगरसेवक उदय नाईक, गुरुनाथ मटकर, साईराज नार्वेकर, बंटी जामदार, शुभम खावरे, कुणाल शृंगारे, बंटी पुरोहित, लादू रायका, साईश परब यांसह बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राजसोपरी आता विशेष, काय लिहावे शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.